सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जात प्रमाणपत्र मिळताच तालुक्यातील निमोण गावचे सरपंच संदीप देशमुख यांनी शहरात ठिकठिकाणी प्रमाणपत्राचा 5000 प्रतींची उधळण केली आहे. देशमुख यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयासमोर बसस्थानक परिसरात ही उधळण केली आहे. 2017 लोकनियुक्त सरपंच म्हणून देशमुख निवडून आले होते, मात्र प्रस्थापितांनी अनेक गुन्हे दाखल करून त्रास देण्याचं काम केलं. जात प्रमाणपत्रावर आक्षेप घेत जात पडताळणी अधिकाऱ्यांना हाताशी धरून सरपंच पद रद्द केलं. गेल्या वर्षी 4 वर्षांपासून या विरोधात संदीप देशमुख यांनी न्यायालयीन लढाई लढली. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात गेले. पद रिक्त झाल्याने 4 वर्षांपासून गावचा विकास रखडला होता. सर्वोच्च न्यायालयाने निमोणच्या नागरिकांना मला न्याय दिला असल्याच्या भावना संदीप देशमुख यांनी व्यक्त केल्या. जिल्हा जात पडताळणी समितीने मला पुन्हा कुणबी जात प्रमाणपत्र दिले आहे. यामुळे गावाचं झालेलं 4 वर्षाचं नुकसान याला जबाबदार कोण असा सवालही देशमुख यांनी उपस्थित केलाय. 1 वर्ष सरपंच राहिल्यानंतर प्रस्थापितांनी अनेक आरोप करून गुन्हे दाखल केले, यामुळे न्यायालयाचे भिलपाटे मारायला लावले. मात्र 2022 निमोण ग्रामस्थांनी मला पुन्हा लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने देश चालतो असं देखील देशमुख यांनी स्पष्ट केलंय. 2017 मी लोकनियुक्त निमोण गावचा सरपंच झालो आणि संगमनेरच्या माजी महसूल मंत्र्यांनी तत्कालीन जे जात पडताळणी समितीचे अध्यक्ष होते वायचळ यांच्या हाताशी धरून माझी जात पडताळणी रद्द केली. पण हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतो हे आज प्रूफ झालं. त्याच्या मागचं कारण असं की यांनी माझी व्हॅलिडिटी रद्द केली, परंतु सुप्रीम कोर्टाने माझ्या बाजूने ऑर्डर करून मला कुणबी या कॅटेगरीसाठी व्हॅलिड केलं. आज म्हणून आज संगमनेर तालुक्यातल्या संपूर्ण जनतेला मी सांगायला आलो की सुप्रीम कोर्टाने मला न्याय दिला आणि जे जे लोक माझ्या विरोधात ज्यांनी माझ्यावर केसेस केल्या, जे संगमनेर तालुक्यातले मंत्री असतील, आमच्याकडचे काही लिंब खालचे असतील, त्यांना मी सांगू इच्छितो की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमच्या पाठीशी आहेत आणि तुम्ही किती केसेस केल्या तरी संविधानाने चालणाऱ्या देशावर तुम्ही कधी चुकीचा गैरवापर करून जनतेची दिशाभूल करू शकत नाही. जागर जनस्थानसाठी सचिन सोनावणे, अहमदनगर.